हे नमस्कार मित्रांनो, मी सुचिया आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन झकास व्हिडिओमध्ये स्वागत करतो। आज आम्ही आलेलो आहोत आमच्या गावालाच एक कोंडवी ठिकाण आहे, तिथे एक मोठा धबधबा आहे, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत। आपले गणपती उत्सव झालेले आहेत, बापा आपल्या घरी गेलेले आहेत आणि एक दिवस आमचा राहिलेला आहे। आम्ही उद्या मुंबईला जाणार आहोत, त्याच्या अगोदर म्हटलं की जरा फिरून यावं, गावची एकदम फुल टू धमाल मजा घ्यावी, त्यासाठी आम्ही कोंडवीमध्ये आलेलो आहोत। इथे मी तर पहिल्यांदा येतो आहे, माझ्याबरोबर इकडे मागे सौरभ आहे आणि बाकीचे सगळे मित्रसंघ अर्धी पुढे आहेत। काही जण खूप वेळा येऊन गेलेत, काही जण पहिल्यांदा येतात, जसं की मी पहिल्यांदा आलो आहे, त्यामुळे आता पुढे बघत आहे। पूर्ण एकदम मित्रांनो घनदाट जंगल आहे, एकदम भयान जंगल आहे आणि त्या जंगलातून आम्ही त्या कारण खूप कमी म्हणजे येतच नाही, कोण कमी म्हणण्यापेक्षा कोण येतच नाही। आमच्याच मुलांनी हा धबधबा शोधला आणि आम्हीच येतो इकडे म्हणजे, तर बघू आता। अरे अरे काटे बिटे एकदम सरसरीत दगड आहेत आणि माझे शूज पण आहेत, ते एकदम स्लिप होत आहेत। तर थोडा आम्हाला हा एक पल्ला थोडा जरा मोठा वाटतोय, कारण पाय घसरण्याचे चान्सेस तिथे खूप आहेत। आणि मित्रांनो, आता मी एका अर्धा तासाच्या प्रवासानंतर आम्ही फायनली तिथे धबधब्याच्या तिथे पोहोचलो आहोत। ती वाट एकदम ढासळलेली होती, म्हणजे नव्हतीच, आम्ही वाट काढत आलो, कारण इकडे कोण येतच नाही, त्यामुळं पायवाटेचा संबंधच नाही। खूप सुंदर असा धबधबा आहे, आता तुम्ही मस्त सिनेमॅटिक शॉट बघाल। मित्रांनो, सुंदर अशक्य असा हा धबधबा आमच्या समोर आहे, सगळ्या वरती गेलेले आहेत। मला सुद्धा इकडून चढायचं आहे, पूर्ण सरसरीत अशी जागा आहे, सगळ्या दगडी सेवा लागून सरसरीत झालेल्या आहेत आणि आता मी वरती जातोय। माहिती नाही तुम्हाला एवढा पाण्यातून आवाज येतोय की नाही, जर आवाज येत असेल तर फुल मजा घ्या। सुंदर हा धबधबा आज आपण या धबधब्याच्या भेटीला आलेलो आहोत। आपल्याबरोबर सगळ्या पूर्ण मित्रसंघ आहे। हा धबधबा कोणालाच माहिती नाही आहे, खूप कमी मुलं या ठिकाणी आलेले आहेत। आणि हा धबधबा आपले किरण शेठची शूटिंग झाली, आपले किरण शेठ यांनीच हा धबधबा शोधून काढला आणि सुंदर असं मस्त असा धबधबा इथे येण्यासाठी वाट नाही आहे, इथे येण्यासाठी वाट नाही आहे, पण वाट तुम्हाला शोधावी लागेल आणि एकदा का वाट तुम्हाला भेटली त्या सुंदर धबधब्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता। खूप सुंदर आणि धमाल आणि मस्ती करण्यासाठी हा धबधबा पुरेसा आहे आणि हा धबधबा आहे मालदोली गावी। मालदोली म्हणजे एक कोकणातील स्वर्ग। चला
आणि मित्रांनो, आमची जी धमाल होती ती झालेली आहे आणि आता आम्ही फायनली मजा करून घरी चाललो आहोत. खूप धमाल केलेली, भरपूर दिवसाने, भरपूर महिन्याने. या मला वाटतं 2 वर्षापूर्वी आम्ही धबधब्यावरती गेलो होतो. त्याच्यानंतर तुम्ही यार गावालाच होतात ना यार, जेव्हा धबधबे सुरू झाले तेव्हा आम्ही मुंबईला गेलो लॉकडाऊन नंतर. मी पर्सनली 2 वर्षानंतर धबधब्यावरती गेलो आणि खूप धमाल केली. सगळं शूट नाही करता आलं, पण जेवढं करता आलं त्याच्यात तुम्ही मजा नसती. आणि मित्रांनो, परत आम्ही एकदा आमच्या पायवाटेला लागलेलो आहोत. त्याच जंगलातून, त्याच काठेरी जंगलातून आता आम्ही परत आमच्या परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. हा धबधबा आमच्या घरापासून एक अर्धा ते पाऊण तास जातो इथपर्यंत येण्यासाठी. वाट नसल्या कारणाने वाट शोधत आणि वाट काढत यावं लागतं. सो आता पूर्ण खाज लागणार आहे आमच्या अंगाला, कारण दोन्ही बाजूने पूर्ण मोठंसं गवत आहे आणि पाय आमचे स्लीप होत आहेत. एक तर स्लीपर घातले राव. प्रॉब्लेम आहे ना राव. कसला प्रॉब्लेम आहे? स्लीपर घातले त्या. शूज घालून आमचे पाय सरतात आहेत. इकडे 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 आओ. माझ्या गुंडरे. अरे माझ्या सोन्या, ए सोन्या, ए सोन्या थांब, ए सोन्या, अरे गुंडरी गुंडरी. चला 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 घरात चला.